मी वृषालीज ब्युटी सलोन या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे। मैत्रिणींनो, आज माझ्या पार्लरमध्ये एक क्लायंट आलेले आहे। त्यांच्या दोन्ही आयब्रोज पूर्णपणे फॉल्टी आहेत। दोन्ही आयब्रोजमध्ये खोच आहे। तर त्या आयब्रोजला मी कशा प्रकारे शेप दिला त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी त्या क्लायंटचे आयब्रोज कशी केली। चला तर मग पाहूया। मैत्रिणींनो, ह्या माझ्या क्लायंट आहे। तुम्ही बघू शकता यांच्या यांच्या दोन्ही आयब्रोजमध्ये खोच आहे। उजव्या साईडला पण आणि डाव्या साईडच्या पण आयब्रोजमध्ये खोच आहे। तर बघा मी आता यांचे आयब्रो कसे करते। मैत्रिणींनो, जेव्हा आपण क्लायंटचे आयब्रोज करतो तेव्हा त्यांना ती आयब्रोज दोन्ही हातांनी स्ट्रेच करण्यास सांगावी, म्हणजे आयब्रोज करताना स्किन दोऱ्यामध्ये येत नाही आणि आपल्याला शेप द्यायला सुद्धा सोपे जाते। जर तुमचा हात लूज पडला आयब्रोज करताना तर मग दोऱ्यामध्ये स्किन येते आणि तिथे आपल्याला कट्स बसतात। त्यामुळे दोन्ही हातांनी आयब्रो चांगल्या स्ट्रेच कराव्या, म्हणजे आपल्याला आयब्रोज करायला सोपे जाते आणि आपल्याला शेप द्यायला सुद्धा काही अडचण येत नाही। जर क्लायंटच्या आयब्रोज ह्या फॉल्टी असतील तर अशा आयब्रोज करणं म्हणजे एक स्किलचंच काम असतं, कारण की आपल्याला दोन्ही आयब्रोजचा शेप हा सेम द्यायचा असतो आणि त्यांच्या आयब्रोजमधला जो फॉल्ट असतो तो सुद्धा आपल्याला नाहीसा करावा लागतो आणि आपल्याला त्या आयब्रोज शेपमध्ये आणावे लागतात। त्यामुळे ते एक स्किलचंच काम आहे आणि त्यासाठी आयब्रोजमध्ये प्रॅक्टिस असणं खूप गरजेचं आहे। मैत्रिणींनो, तुम्ही प्रथमच जर माझ्या चॅनलला आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। मी याआधी पण भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत। पेडिक्युअर, हेअर स्पा, हेअर ऑइल मसाज, क्लीनअप, असे बरेचसे व्हिडिओ मी शेअर केलेले आहे, ते पण तुम्ही नक्की बघा। प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा। तुमच्या सपोर्टमुळे मला एक अतिशय छान प्रेरणा मिळते आणि माझ्या पार्लरमध्ये जे काही मी नवीन ट्रीटमेंट्स करेल त्याचे व्हिडिओ मी नक्की तुम्हाला शेअर करेल। त्यातही तुम्हाला नवीन शिकायला मिळेल। तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा।